चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कणकवली तालुक्यातील कलमठमधील बिडियेवाडी एका इमारतीच्या खाली एका स्थानिक 48 वर्षाच्या व्यक्तीने पेट्रोल ओतून आत्महत्येचा प्रयत्न केला। यावेळी शेजारीच असलेल्या एका व्यक्तीने त्याला आत्महत्या करण्यापासून रोखले व तत्परतेने पोलिसांना फोन केला। ही घटना मंगळवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास घडली। आंबोली घाटाच्या पायथ्याशी असलेल्या दानोली परिसरात काल दुपारनंतर झालेल्या ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीमुळे सर्वांची दाणादाण उडाली। याचा सर्वाधिक फटका दानोली गावठण परिसराला बसला। नदीच्या पुराचे पाणी भात पिकात शिरल्यामुळे हातातोंडाशी आलेल्या भात शेतीचे प्रचंड नुकसान झाले। राज्यात नुकत्याच पार पडलेल्या तलाठी भरती परीक्षेचा निकाल डिसेंबरमध्ये जाहीर करण्यात येणार आहे। नव्या वर्षात प्रजासत्ताक दिनी नवनियुक्त तलाट्यांना नियुक्तीपत्रे देण्याचा भूमी अभिलेख विभागाचा मानस आहे। उंबरठ शिवाजीनगर येथील शांताराम उंडाळकर सध्या राहणार मुंबई यांचे घर अज्ञात चोरट्याने फोडले। यात टीव्ही, कपडे, भांडी हा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय। हा प्रकार सोमवार सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला। आशा गटप्रवर्तकांना ऑनलाईन कामाची सक्ती करू नये यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी काल सिटू संलग्न सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियन तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।